नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत दसऱ्याला सोनं म्हणून दिली जाणारी ही आपट्याची पाने. ही पाने अगदी 2 मिनिटात विणून तयार होतात. चला तर झटपट या पानांना लागणारे साहित्य पाहूया. मी हा 4 प्लायचा हिरवा धागा घेतलेला आहे. त्यानंतर हे 3 नंबरचं क्रोशे आहे आणि कात्री. सुरुवात करूया मॅजिक रिंगने. गाठ मारून घेऊया. यानंतर या मॅजिक रिंग मध्ये 5 सिंगल क्रोशे करायचे आहेत. 1 2 3 4 आणि 5 सिंगल क्रोशे केले. यानंतर मॅजिक रिंगचा धागा आवळून घ्यायचा आहे. आता इथे स्लिप स्टिच न करता इथे 4 चेन करून घेऊया. 1 2 3 आणि 4. या 4 चेन हा एक ट्रेबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. आता पलटून घेऊया. आता आपल्याला या पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये पुन्हा याच लूप मध्ये इथे 3 ट्रेबल क्रोशे करायचे आहेत. तर पहिला ट्रेबल क्रोशे करूया. हा एक ट्रेबल क्रोशे झाला. पुन्हा 2 वेळेस यानोवर करूया. याच लूप मधून धागा बाहेर काढून घेऊया. 1 हे 2 आणि हे 3. हा दुसरा ट्रेबल क्रोशे झालेला आहे. पुन्हा यानोवर करूया आणि हा याच लूप मध्ये पुन्हा हे एकदा 2 वेळेस आणि हे 3 वेळेस. हे पहिल्या लूप मध्ये 4 ट्रेबल क्रोशे झालेले आहेत. आता पुढच्या लूप मध्ये पुढच्या सिंगल क्रोशे मध्ये पुन्हा 4 ट्रेबल क्रोशे करूया. एक झालाय. आता पुन्हा त्याच लूप मध्ये दुसरा ट्रेबल क्रोशे करूया. हे 2 झाले. पुन्हा 2 वेळेस यानोवर करूया आणि याच लूप मध्ये तिसरा ट्रेबल क्रोशे करूया. 3 झाले. पुन्हा 2 वेळेस यानोवर करूया आणि त्याच लूप मध्ये चौथा ट्रेबल क्रोशे करूया. हे 4 ट्रेबल क्रोशे झाले. यानंतर पुढच्या लूप मध्ये एक ट्रेबल क्रोशे करूया. यानंतर 2 चेन करूया. 1 आणि 2 चेन केल्या. यानंतर याच लूप मध्ये आता स्लिप स्टिच करूया. इथे स्लिप स्टिच केली. यानंतर 2 चेन करूया. 1 आणि 2 चेन केल्या. यानंतर आता पुन्हा त्याच लूप मध्ये एक ट्रेबल क्रोशे करायचा आहे. तर 2 वेळेस यानोवर केलाय आणि याच लूप मध्ये पुन्हा एक ट्रेबल क्रोशे करूया. यानंतर आता पुढच्या लूप मध्ये 4 ट्रेबल क्रोशे करूया. इथे 1 हा 2 याच लूप मध्ये पुन्हा 3 आणि हा 4 ट्रेबल क्रोशे झाले. यानंतर शेवटच्या लूप मध्ये इथे 3 ट्रेबल क्रोशे करूया. हा 1 2
हा 3 ट्रेबल क्रोशे केले. यानंतर यावरती 4 चेन करूया. 1 2 3 आणि 4 चेन केल्या. आता पुन्हा त्याच लूप मध्ये इथे स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचे. आता यानंतर इथे या मॅजिक रिंग मध्ये इथे पुन्हा एक स्लिप स्टिच करूया. यावर एक चेन करूया आणि धागा कापताना थोडा लांब कापायचा आहे. इथे गाठ मारून घेऊया. यानंतर हा धागा, वरचा धागा हा पुढच्या दिशेने व्यवस्थित फिरवून या खाच्यातून मागच्या बाजूला आणायचा आहे. इथे एक गाठ मारून घेऊया. आणि इथे उरलेला मॅजिक रिंगचा धागा कट करून घ्यायचा आहे. आणि हे असं आपलं आपट्याचं पान तयार झालेलं आहे. तर ही पाने आपण घराच्या सजावटीमध्ये किंवा तोरणांमध्येही वापरू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.